या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांची विधानसभेत नवे विरोधी पक्षनेते म्हणून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घोषणा केली। तिलारी बेळगाव कोल्हापूर राज्यमार्गावर बांबार्डे परिसरात एका वळणावर समोरून येणाऱ्या बसला साईड देताना दुसरी बस घळणीत गेली। अपघातात प्रवाशांना किरकोळ दुखापत झाल्याची माहिती समोर येते। केंद्रीय उद्योग मंत्री नारायण राणे यांनी नांदगाव रेल्वे स्थानकावर तुतारी एक्सप्रेस ट्रेनला थांबा मिळावा अशी मागणी केली होती। केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी अवघ्या 24 तासात त्याला मंजुरी दिली। शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या चुकीच्या धोरणामुळे त्यांच्याच मतदारसंघात शिक्षक नसल्याने शाळा बंद आंदोलन छेडावं लागतंय। वेळीच ही परिस्थिती सुधारावी, अन्यथा मंत्री केसरकर यांच्याच निवासस्थानासमोर विद्यार्थी पालकांना घेऊन आंदोलन छेडावं लागेल असा इशारा अर्चना घारेपरब यांनी दिला। नगर परिषदेच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा गेले 2 महिन्यांचा पगार झाला नसल्यानं काम बंद आंदोलन पुकारण्यात आलंय। कॉन्ट्रॅक्टरनं नगरपालिकेला बिल सादर केलं नसल्यानं कर्मचाऱ्यांना पगारापासून वंचित राहावं लागल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलंय। पाडलोस माडाचे गाळू येथील राजाराम अनंतराव प्रभू पारसेकर यांचा बंद बंगला अज्ञात चोरट्यानं फोडून रोख 1,10,000 रुपये लंपास केले। ओळीये गावचे सुपुत्र राहुल सावंत यांची भारतीय सैन्य दलात नायब सुभेदारपदी बढतीनं नियुक्ती करण्यात आली आहे। गेली 15 वर्ष भारतीय सैन्य दलाच्या सेवेत असलेले राहुल सावंत 2009 मध्ये बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये भरती झाले। देवगडातील चाफेट चाळशी कुवळे या परिसरात गेल्या काही वर्षांपासून गव्यारेड्यांनी मुक्काम ठोकलाय। त्यांचा कळप भर रस्त्यात चालकांना दिसत असून वाहन चालवणं धोकादायक ठरतंय। भाजपच्या युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांची निवड करण्यात आली आहे। मळेवाड चव्हाणवाडी येथील गजानन चव्हाण यांचं घर चोरट्यानं फोडलं। गुरांना चरण्यासाठी जाणाऱ्या गुराख्याच्या ही बाब लक्षात आली। जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांचा वाढदिवस सावंतवाडी मळगाव येथील शालू मंगल कार्यालयात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत होतोय। आमदार नितेश राणे यांनी सोहळ्याला खास मुंबईतून अचानक उपस्थित राहत मनीष दळवी यांना सरप्राईज दिलं। भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा यांची भाजपचे सिंधुदुर्गचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार राजन तेलींनी दिल्ली संसद भवन इथं भेट घेतली। मालवणातील हिवाळे गवळवाडी येथील प्रदीप परब यांच्या विहिरीत गवारेडा पडल्याचं निदर्शनास आलं। याची माहिती वन विभागाला मिळताच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली। शहरातील विकास कामांसाठी राज्य शासनानं 2,12,00,000 रुपयांचा निधी दिलाय। यातून रिंग रोड आणि इतर विकास कामं होतील अशी माहिती माजी नगराध्यक्ष बंडू हरणे, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली। आंबरड वनकीवाडी येथील आंबरड ते बोर्डवे जोडणारा ब्रिज खूप जुना झाल्यामुळे धोकादायक होतोय। कुठल्याही प्रकारची हानी होण्याआधी प्रशासनानं योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी ग्रामस्थ करतात। तहसील कार्यालय सावंतवाडी इथं प्रांताधिकारी प्रशांत पानवेकर, तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या उपस्थितीत कोतवाल आरक्षण सोडत पार पडली। कोतवाल भरतीच्या 17 रिक्त पदांपैकी 14 पदभरती करत आरक्षण सोडत केली गेली। बरीच वर्ष रिक्त असणारी पदं प्रामुख्यानं भरली गेली आहे। कुडाळ तालुका राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं गांधी चौकात राष्ट्रीय काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांनी संभाजी भिडे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला। माडखोल संपूर्ण रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य असून नागरिकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय। या रस्त्याचं काम एप्रिल-मेच्या दरम्यान झालं असून तरीही खड्डे पडल्यानं नागरिक संतप्त झाले। ज्येष्ठ साहित्यिक, कवी, गीतकार नाधो महानोर यांचं निधन झालंय। पुण्यातील रुबी रुग्णालयात त्यांनी 81व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय। मंगळवारी रात्री काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी हे गोव्यामध्ये 2 दिवसांच्या भेटीसाठी आले होते। मात्र अचानक ते हा दौरा अर्ध्यावर सोडून दिल्लीला त्यांनी प्रयाण केलं। कला दिग्दर्शक नितीन देसाई यांचा प्राथमिक पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आलाय। त्यामध्ये त्यांचा गळफास घेतल्यामुळे मृत्यू झाल्याचं उघड झालंय। कर्नाटकचे मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारल्यानंतर सिद्धरामय्या यांनी पहिल्यांदाच पंतप्रधान मोदी यांची भेट घेतली आहे। योगींनी आता उत्तर प्रदेशमध्ये येत्या 6 महिन्यांच्या काळात नव्यानं फिल्म सिटीची निर्मितीविषयी सुतोवाच केले। अक्षय कुमारच्या OMG2 चित्रपटाचा धमाकेदार ट्रेलर रिलीज झालाय। अक्षय कुमार आणि परेश रावल यांच्या 2012 मध्ये प्रदर्शित झालेल्या ओ माय गॉड ह्या चित्रपटाचा हा सिक्वेल आहे।
ज्ञानव्यापी मशिदी प्रकरणी अलाहाबाद हायकोर्टानं महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. मुस्लिम पक्षानं सर्वे रोखण्यासाठी याचिका दाखल केली होती, पण कोर्टानं याचिका फेटाळून लावली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.